नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी। 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कोकण रेल्वे मार्गावर रविवारी मध्यरात्रीपासून मान्सून टाइम टेबल लागू होत आहे। यामुळे सोमवारपासून या मार्गावर धावणाऱ्या रेल्वे नियमित वेळेपेक्षा काही आधी तर काही उशिराने धावते। यामुळे प्रवाशांनी या बदललेल्या वेळा लक्षात घेऊन स्थानकावर पोहोचावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाने केलंय। कोकण रेल्वेकडून महत्त्वाची सूचना जारी करण्यात आली आहे। कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक आज 15 जून पासून बदललेले आहे। कारण आपण बघतोय की कोकण रेल्वेच्या ज्या गाड्या आहेत धावणाऱ्या, म्हणजे ज्या इथून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत, त्यामध्ये मंगला आहे, सावंतवाडी, दिवा, मांडवी एक्सप्रेस आहे, जनशताब्दी एक्सप्रेस, या गाड्यांना प्रामुख्याने जास्त जे कोकणवासी मुंबईला जातात ती गाडीचा जो वेळ आहे तो 14:50 दुपारी 2:50 आहे। जो पहिला वेळ होता तो 4:30-5च्या दरम्यान वेळ होता, तो आता दुपारचा वेळ झालेला आहे। तशाच पद्धतीने बघायला गेलं तर तुतारी एक्सप्रेस आहे, तुतारीचा जो वेळ आहे तो संध्याकाळी 18:46 आहे। म्हणजे 6:45 6:45 टायमिंग आहे। त्यानंतर बघायला गेलं तर एकंदरीत ज्या अन्य कोकण कन्या एक्सप्रेस आहे ती देखील 20:24 म्हणजे 8:24 आहे। 8:30 म्हणजे 8:20च्या दरम्यान आहे। अशाच पद्धतीच्या गाड्या आहेत, काही लवकर देखील आहेत। मांडवी एक्सप्रेस आहे ती सकाळी 11 वाजताची आहे, मुंबईकडे जाणार आहे। तशाच पद्धतीने येणाऱ्या गाड्यांचे देखील जे वेळ आहे त्याच्यामध्ये देखील पुढेपाठी वेळ झालेला आहे। त्यामुळे आजपासून जो प्रवास करणार आहे, जो प्रवास करणारे प्रवासी आहेत, कोकण रेल्वेने प्रवास करणारे प्रवासी, त्यांनी रेल्वेची जे वेळापत्रक आहे ते जाणून घ्यावं, रेल्वेचे जे टाइम टेबल आहे ते बघावं आणि नंतरच प्रवास करावा। कारण नंतर मग आपली धावपळ होते, गाडी निघून जाण्याची शक्यता आहे। कारण बऱ्याच अंशी बघितलं तर ह्या कणकवली रेल्वे स्थानकात जनशताब्दी एक्सप्रेस ही पहिल्या वेळेची जी वेळ होती ती 4:30ची होती आणि त्या दरम्यान जर आता जी वेळ आहे ती 2:40 आहे। त्यामुळे जर समजा आपण उशिरा आलो तर आपली गाडी चुकू शकते आणि सुटू शकते। त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रवाशांनी ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे। आजपासून पावसाळी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, त्यामुळे आपली ट्रेन सुटू नये, चुकू नये यासाठी रेल्वेचं वेळापत्रक बघूनच प्रवास करणं गरजेचं आहे। कॅमेरामॅन साहिल भैबावकरसह उमेश बुचडे, कोकण सार लाईव्ह, कणकवली। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। उन्हाळी सुट्टीनंतर जिल्ह्यातील शाळा पुन्हा गजबजल्या। शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी वेंगुर्ला तालुक्यातील शाळांना भेट देत नवोदित विद्यार्थ्यांचं स्वागत केलं। यावेळी भविष्यात शिक्षणाचा चांगला दर्जा राखण्याचा आमचा मानस असल्याचं प्रितेश राऊळ यांनी सांगितलंय। शैक्षणिक वर्षातील आज पहिल्याच दिवशी आज प्रत्येक गावागावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये नवगतांचं स्वागत आज सर्व ठिकाणी जवळपास सर्व पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, यांनी शासनाच्या दिलेल्या आदेशानुसार प्रत्येक वर्गामध्ये किंवा प्रत्येक शाळेमध्ये सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन नवगतांचं स्वागत केलं। त्याचप्रमाणे प्रत्येक शाळेला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या। आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जात असताना सर्वप्रथम जी आम्हाला जिल्ह्यामधून शिरोडा केंद्र शाळा ही दिलेली होती त्या ठिकाणी जाऊन आम्ही नवगतांचं स्वागत केलं। खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माध्यमाच्या शाळांना या ठिकाणी मिळताना दिसत आहे। वेंगुर्ला तालुक्यामध्ये जवळपास आढावा जर घेतला
तर अंदाजे 470च्या आसपास मुलं नवीन पहिलीच्या इयत्तेमध्ये दाखल झालेली आहे. सर्वच मुलांना या ठिकाणी गणवेश असतील, पाठ्यपुस्तकं असतील ही वेळेत या ठिकाणी पोच झालेली आहे आणि एक चांगला उत्साह त्या ठिकाणी प्रत्येक मुलामध्ये दिसतो आहे. त्याचप्रमाणे पालकामध्ये दिसतो आणि शिक्षकांनी पण चांगल्या प्रकारची तयारी नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली प्रत्येक शाळांमध्ये दिसून आलेली आहे. आज या ठिकाणी वेंगुर्ला शाळे नंबर 1मध्ये या ठिकाणी आम्ही भेट दिली तर एक चांगला या ठिकाणी पण नवगतांचं चांगल्या प्रकारे स्वागत झालं. इकडची शाळा व्यवस्थापन समिती असेल यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची तयारी पूर्वतयारी या ठिकाणी केलेली या ठिकाणी दिसली. आज या शाळेमध्ये पण बघितलं तर एक चांगली पटसंख्या जवळपास 150च्या आसपास या ठिकाणी पटसंख्या आहे. एक नाविन्यपूर्ण उपक्रमसुद्धा या शाळेमध्ये या ठिकाणी राबवले जातात. नवीनच शासनाकडनं त्यांना कॉम्प्युटर लॅब जी एक चांगली नाविन्यपूर्ण योजनासुद्धा या ठिकाणी या शाळा व्यवस्थापन समिती असतील किंवा सर्व शिक्षकांनी या ठिकाणी राबवली. सर्वच शिक्षक हे उपक्रमशील शिक्षक आहेत आणि या सर्वांना पण आम्ही सूचना दिलेल्या आहे की मराठी माध्यमाबरोबरसुद्धा इंग्लिश भाषेचं ज्ञान या ठिकाणी सुद्धा आपल्या मुलांना तुम्ही अवगत करा. त्याचं ज्ञान पण या ठिकाणी मुलांना द्या जेणेकरून प्रत्येक या ठिकाणी वावरत असताना मुलांना कुठचीही कमतरता या ठिकाणी भासणार नाही. प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून CCTV असतील सुद्धा शासनाच्या माध्यमातून दिलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा एक सभापती म्हणून सुद्धा प्रत्येक शाळेला वेगळा दर्जा आणि वेगळी उंची प्राप्त होण्यासाठी आम्ही सर्वजणच अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा गेले 7 ते 8 दिवस या पूर्वतयारीचा आढावासुद्धा आम्ही सर्वजण पदाधिकारी या ठिकाणी घेत आहोत आणि खरोखर चांगला उत्साह या ठिकाणी अधिकारी असतील किंवा आपली मुलं असतील यामध्ये दिसून येताना दिसत आहे. ज्या पटसंख्ये शून्य शिक्षकी ज्या शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा शाळामध्ये शिक्षकांचं नियोजन या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वीच मी असेल किंवा सभापती किंवा अधिकारी यांनी सर्वांनी करून ठेवलेलं होतं. त्यामुळे एक चांगली सुरुवात या ठिकाणी नवीन उत्साहपूर्ण सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. जिल्ह्याची पटसंख्यासुद्धा जिल्ह्यातील नवीन झालेली मुलांचा सुद्धा आढावा काही 1-2 तासामध्ये सुद्धा आम्हाला कळणार आहे. पण जवळपास मला वाटतं 3 ते 4 हजारापर्यंत अंदाजे मुलं दाखल झाली असं एक माहितीच आहे. एक सरासरी जी फिगर आहे ती तुम्हाला येत्या 1-2 तासामध्ये आम्ही या ठिकाणी सर्वजण देऊ. पण एकंदरच बघितलं तर एक चांगला उत्साह शिक्षक असतील, पालक असतील किंवा मुलं असतील किंवा शाळा व्यवस्थापन समितीमध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह भविष्यामध्ये एक चांगलं शिक्षण आणि चांगले दर्जा राखण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून आयोजित विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यानंतर लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार सावंतवाडी नगर परिषदेतील 27 सफाई कर्मचाऱ्यांना अधिकृत नियुक्तीपत्र पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले.
कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये भूमिपूजनाचा सोहळा झाला. त्याच्यासुद्धा पेक्षा महत्त्वाचं की अनेक वर्ष ज्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या त्या सर्व कर्मचारी बांधवांना आज न्याय मिळालेला आहे आणि त्यांची नियुक्तीपत्रसुद्धा पालकमंत्री महोदयांच्या हस्ते आज वितरित करण्यात आले. आणि अतिशय चांगला कारभार हा नगरपालिकेचा होत असतानाच यापुढे सुद्धा अनेक चांगली कामं या नगरपालिकेमध्ये अशीच घडत राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. अनेक प्रकल्प आता पुरे होत आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः महत्त्वाचं आहे की संत गाडगे महाराज ज्यावेळेला सावंतवाडीला आले होते त्याला त्यांच्या स्मरणार्थ जे भाजी मार्केट उभारण्यात आलेलं होतं ते खूप जीर्ण झालेलं होतं आणि अत्याधुनिक असं भाजी मार्केटची इमारत लवकरच पूर्ण होते आणि त्याच्यामुळे पार्किंगचा प्रश्नसुद्धा जो आहे सावंतवाडी शहराचा तो निश्चितपणे सुटणार आहे. मला पालकमंत्री महोदयांचं ह्याच्यासाठी सुद्धा कौतुक करायचं आहे की सावंतवाडीचं आकर्षण असलेल्या मोती तलावाच्या सौंदर्यीकरणाच्या संदर्भात त्यांनी स्वतःच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग मुंबईला बोलवलेली होती आणि निश्चितपणे त्याच वेळेला राजघराण्याचे प्रतिनिधीसुद्धा म्हणून लखमराजे उपस्थित होते. खरं तर पूर्वी एकदा सुद्धा मोठा निधी हा मोती तलावासाठी उपलब्ध झालेला होता, परंतु पालकमंत्री महोदयांनी स्वतः मध्यस्थी करून लखमराजेंना सांगितल्यानंतर हा निधी निश्चितपणे तलावावर खर्च होईल याची मला खात्री आहे. आणि चांगलं असं क्रीडा संकुल हे आता पूर्ण होतंय. मी पालकमंत्री महोदयांना निश्चितपणे सांगतो की येत्या काही काळामध्ये त्याचं उद्घाटन सुद्धा ते महाराष्ट्र शासनाच्या वतीने 5 कोटीचं क्रीडा संकुल आहे त्याचं सुद्धा उद्घाटन आपण करायला लवकरच यावं अशी विनंती करतो. आणि त्याचबरोबर अनेक जो निधी आम्हाला आदरणीय शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्याला नगरविकासाचा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला होता आणि त्याच्यामधून काही जे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये आत्तासुद्धा योगा सेंटर असेल किंवा इथलं मटन मार्केट असेल आणि आदरणीय फडणवीस साहेबांचं सुद्धा खूप लक्ष हे सावंतवाडी शहरावर आहे आणि नेहमीच झुकतं माप ते सावंतवाडी शहराला देत असतात. त्याच्यामुळे त्या दोघांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. आदरणीय पालकमंत्री महोदय नेहमीच सावंतवाडी शहराकडे आपुलकीच्या नजरेने बघत असतात, त्याबद्दल पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो. आज आमच्या सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून विविध अशा विकास कामाच्या लोकार्पण आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आम्ही आवर्जून सगळेजण इथे उपस्थित आहोत. मला आठवतं जवळपास 1 ते 1.5 महिन्या अगोदर नगराध्यक्ष मॅडमनी मला संपर्क केला आणि ह्या कार्यक्रमाचं भूमिपूजनासाठी आपण वेळ द्यावी. आता मी स्वतः आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या विकासावरला एवढं मनावर घेतो की मी कोकण विधान परिषद उचलून टाकली आणि म्हणून बघा आज आपण वेळेच्या अगोदर जेव्हा महाराष्ट्रातल्या अन्य भागांमध्ये आचारसंहिता लागली आहे आपल्या कोकणामध्ये बिनविरोध निवडणूक झाल्यामुळे ही पूर्ण आपण ही विकास कामं आज वेळेत करू शकतो. आणि माझ्या दृष्टिकोनातून कोकणामध्ये आचारसंहिता जास्त काळ लागणं हे फायदेशीर नसतं. याचं कारण असं आहे की विकास कामं करण्यासाठी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी रस्ते पाणी वीज अशासारखे महत्वाची कामं करण्यासाठी आपला सिंधुदुर्ग जिल्हा कोकण किनारपट्टीचा जिल्हा हा डोंगराळ असल्यामुळे पावसाळी जिल्हे असल्यामुळे वर्षभरामध्ये आपल्याला मोजून 6 ते 7 महिने भेटतात ही सगळी विकास कामं करण्यात. त्याच्यामध्ये पण आचारसंहिता लागतात आणि त्याच्यामुळे विकास कामं कधी कधी उशिरा लागतात, उशिरा पूर्ण होतात. निधी अभावी आम्ही ती कामं पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून असंख्य निधी कधी कधी अखर्चित राहण्याची हे प्रामुख्याने कारण असतात. आणि म्हणून मला समाधान वाटतो की आज आपण वेळेत ही सगळी कामं ही जी काही लोकोपयोगी कामं आज आम्ही केसरकर साहेब आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ज्याचं लोकार्पण केलं ज्याचं भूमिपूजन केलं त्याबद्दल मला खरंच मनापासून समाधान वाटतं. तुम्ही कार्यक्रमाची एकंदरीत यादी बघितली तर प्रत्येक भूमिपूजन प्रत्येक लोकार्पण हे लोकांशी निगडीत आहे. जनसामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणारे हे सगळे कार्यक्रम आहेत. आम्ही जवळपास 6 ते 7 महिन्या अगोदर सावंतवाडीच्या जनतेसमोर
प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण गेलो. आम्ही लोकांना विश्वास आणि मतदानारूपी आशीर्वाद मागितला की आपण आम्हाला आमच्या विचाराचा, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा, आपण आम्हाला नगराध्यक्ष निवडून द्या, अन्य नगरसेवक लोकप्रतिनिधी निवडून द्या, आम्ही आपल्या शहराचा विकास करू. हा शब्द आम्ही दिला. त्यानुसार लोकांनी आमचं ऐकलं आणि आता बघा विकासाची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. विकासाची प्रक्रिया पहिल्या 6 महिन्यामध्ये महत्वाची कामं, आज आपल्याला ही कामं लहान वाटणार असली तरी माझ्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. लालबागेच्या समितीच्या अंतर्गत जे काय आपण 27 नियुक्त्या दिल्या. मी यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा विशेष आभार मानतो की त्यांनी पुढाकार घेऊन हा निर्णय, सरकार म्हणून त्याचा धोरण म्हणून हा निर्णय घेतला आणि आज असंख्य लोकांच्या चेहऱ्यावर जो काही समाधान बघायला मिळाला, जो एकंदरीत हक्काचं आपलं नियुक्तीपत्र जे हातात बघायला मिळालं, ह्याचं सगळं श्रेय मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या निमित्ताने देतो. शेवटी सावंतवाडीच्या जनतेने विश्वास ठेवून मी असो, आमचे रवी चव्हाण साहेब असो, आमचे खासदार राणे साहेब असो, आम्ही सगळेजण जनतेसमोर विश्वास मागितला. आम्ही विश्वास दिला की आपण आम्हाला श्रद्धाताईंच्या निमित्ताने आणि आमच्या ह्या पूर्ण लोकप्रतिनिधींच्या निमित्ताने आम्हाला एकदा सावंतवाडीचा विकास करण्याची संधी द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो. 5 वर्षामध्ये सावंतवाडीच्या शहराचा चेहरा निश्चित पद्धतीने बदलू, हा विश्वास आम्ही त्या निमित्ताने लोकांकडे मागितला. आणि मग त्यानंतर पदावर बसल्यानंतर आमच्या भोसले मॅडम असतील, अन्य सगळे लोकप्रतिनिधी आपल्या आपल्या पद्धतीने शहराच्या लोकांना दिलेला प्रत्येक शब्द, प्रत्येक आश्वासन पूर्ण कसं करायचं ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही काम करतोय. कुठेच किंतु परंतु कारण बिरणं हे आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की लोकांनी विश्वास ठेवला, आम्हाला कामं करा. आज केंद्रात राज्यात भारतीय जनता पक्ष, एनडीए आणि महायुतीचं सरकार आहे. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री एकाच विचाराचे आहेत आणि म्हणून शहर म्हणून ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत करायला पाहिजे होत्या त्याच्या सगळ्याचा बॅकलॉग आम्ही टप्प्याटप्प्याने आता भरत चाललेला आहे. आतापर्यंत या शहराच्या विकासासाठी आदरणीय दीपक केसरकर साहेबांनी योगदान मोठ्या प्रमाणामध्ये दिलेलं आहे आणि म्हणून आज ह्या शहराला पुढच्या 25 वर्षात ते सावंतवाडीचं शहर म्हणून आपण कसा आकार देऊ शकतो यासाठी नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष मॅडम हे सगळेजण हे लोक कामाला लागतात. मला एक गोष्टीचं समाधान वाटतं की मी जेव्हा नगराध्यक्ष मॅडमशी बोलतो, उपनगराध्यक्ष आणि सगळ्या या टीमशी जेव्हा बोलतो तेव्हा काम करण्याची तळमळ असणारे हे सगळे लोकप्रतिनिधी सावंतवाडीकरांनी निवडून दिलेले आहेत. प्रत्येकाला सावंतवाडीचा चेहरा बदलायचा आहे, प्रत्येकाला संधीचं सोनं करायचं आहे आणि म्हणून प्रत्येक जण माझ्याशी पालकमंत्री म्हणून बोलत असताना किंवा सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलत असताना आमच्या शहरामध्ये आम्ही नवीन काय करू शकतो ह्या विषयावर आम्ही सगळेजण नेहमीच चर्चा करतो. चौकटीचा बाहेरचा विकास, पारंपरिक सावंतवाडी शहराला परंपरा आहे आणि ह्यावेळी तर विशेष म्हणजे एक खास बाब म्हणून अशी आहे की ह्यावेळी राजघराण्याचीच व्यक्ती आज शहराचं नेतृत्व करत असल्यामुळे आज कुठलेही ना केसेसची चिंता आहे, ना कुठलेही इकडे तिकडे बघण्याची चिंता. आम्हाला मॅडमकडे फक्त प्रस्ताव द्यायचा आहे, लखमराजेजींचे लगेच ते हलवून कानात बोलतात आणि आमचा प्रस्ताव मान्य होतो. एवढा सरळ सोपा कार्यक्रम आहे. म्हणून मध्ये जेव्हा मला आमच्या मंत्रालयामध्ये आम्ही सगळेजण, मी, केसरकर साहेब, आमच्या श्रद्धाताई आणि सगळेजण एकत्र मिळून सावंतवाडीचं एकंदरीत डेव्हलपमेंट कसं झालं पाहिजे त्या बाबतीमध्ये नगराध्यक्ष मॅडमनी अतिशय चांगला प्लॅन तयार करून घेतला. म्हणजे मोती तलावावर आज जे काय आपण पाहतो त्याला अजून आपण विकसित कसं करू शकतो, पर्यटन कसा तिकडे आकर्षित करू शकतो, आजची जी परंपराला नजरेसमोर ठेवून आपण अजून तिथे काय अजून वेगळं करू शकतो जेणेकरून सावंतवाडी शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाचा एक केंद्रित शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्यातल्या चांगल्या संकल्पना त्यांनी त्या निमित्ताने तयार केल्या. मी होतो, केसरकर साहेब होते
निश्चित पद्धतीने समाधान वाटलं की एक तरुण नेतृत्वाच्या खाली आज सावंतवाडी शहर चांगल्या दिशेने विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज फक्त आम्ही आंतरराष्ट्रीय देशांमध्ये गेल्यानंतर, शहरामध्ये गेल्यानंतर, तिकडची शहरं बघितल्यानंतर जो आम्हाला अभिमान वाटतो की बघा केवढं चांगलं लंडन शहर आहे, केवढं चांगलं न्यूयॉर्क आहे, केवढं चांगले अन्य शहर आहे. आता मी गेले 5 दिवस मोठ्या राणेसाहेबांबरोबर आणि आमचे सगळे कुटुंब आम्ही गुजरातच्या वंतारामध्ये फिरायला गेलेलो. वंतारा 5 दिवस सगळेजण तिथे होते. थक्क करण्यासारखा ते सगळं परिसर आहे. विकास कशाला म्हणतात आणि भारतामध्ये राहूनच जे काय एकंदरीत चित्र त्या वंताराच्या निमित्ताने पाहायला मिळतं, आम्हालाही अभिमान वाटतो की आम्हाला बाहेरगावी किंवा दुसऱ्या देशामध्ये न जाता आम्हाला गुजरातसारखा आमच्याच राज्यामध्ये जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचा अगर काही विकासाचा प्रकल्प बघायला मिळत असेल तर एक भारतीय म्हणून मला निश्चित पद्धतीने त्याबद्दल अभिमान आहे. निश्चित पद्धतीने अभिमान. पण तो अभिमान नुसता गुजरातबद्दल मानत बसायचं का? नुसतं दुसऱ्यांचीच कौतुक करत बसायचं का? दुसऱ्यांच्या इकडे जाऊन फोटो काढत बसायचं का? आपण असा का विचार करत नाही की आमच्या सिंधुदुर्गामध्ये असं काही आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक आदर्श शहर, आदर्श गाव, आदर्श जिल्हा आपण कसा तयार करू शकतो यावर खरं म्हणलं तर आपण काम करायला आणि तीच संकल्पना धरून आम्ही सगळे काम करतो. आता तर कारण देण्यासारखं काहीच नाही. लोक बोलतील अरे बाबा तुम्हाला 100% तर सत्ता दिली, खासदार एक तुमचेच आहेत, सगळे आमदार तुमच्या महायुतीचे आहेत, पालकमंत्री तुमच्या विचाराचे आहेत, नगराध्यक्षपासून सगळी पदं तुमच्याकडे आहेत. आता विकासाकडून तुम्हाला कोणी थांबवलं हा प्रश्न मतदार आम्हा लोकांना निश्चितपणे विचार. मतदार नाही विचारतील तर सावंतवाडीचे पत्रकार तर आहेत चिरफाड करण्यासाठी. बघा पुढे कसे बसलेले आहेत. तर म्हणून चांगले प्रकल्प आपल्या सावंतवाडीमध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही कसं आणता येईल जेणेकरून आपल्यालाही अभिमान वाटलं पाहिजे किंवा बाहेरच्या राज्याचे जेव्हा लोक आपल्या सावंतवाडीमध्ये येऊन, आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन जेव्हा त्यांना अभिमान वाटेल की नाही फक्त तुम्ही कधी सिंधुदुर्गाच्या त्या सावंतवाडी शहरामध्ये बघा काय ते तलावाच्या सावंतवाडी तलावामध्ये काय वेगळ्या पद्धतीने काहीतरी घडवलंय अशी चर्चा जेव्हा आपल्या सावंतवाडीबद्दल होईल ना तेव्हाच खऱ्या अर्थाने आम्ही लोकांच्या मतांना न्याय दिलाय असं आमच्या मनाला वाटतं. आणि म्हणून त्या दिशेने आम्ही सगळेजण काम करतोय. ही सगळी कामं जे तुम्ही बघता आता घंटागाडी असेल किंवा आम्ही आता प्लॅस्टिक निर्मूलनासाठी काही मशीन दिलेल्या आहेत, काही जे महत्वाची विकास कामाचं आपण लोकार्पण केलं. तिथे योगा सेंटर बांध स्पॉट मला खरंच आवडला. डायरेक्ट जंगलामध्ये घेऊन बसवलेला आहे. म्हणजे योगा करण्यासाठी अतिशय उत्तम स्पॉट आमच्या नगरपालिकेने शोधलेला आहे. खरं म्हटलं तर योगा करण्याची सुरुवात मॅडम आपल्या बीजेपी शिवसेनेच्या लोकांना पहिलं पाठ जरा मन आणि डोकं जरा स्वस्थ एकदम साफ होऊन देतात. योगा केल्यानंतर कसं ब्रिदिंग चांगली होते, मनीजी मन जरा स्वच्छ होतात आणि मन चांगलं झालं तर पत्रकारांना बातम्या पण कमी भेटतात. आहे की बरोबर आहे ना मॅडम? मॅडम हो बोलले, मोहिनी मॅडम हो बोलल्या म्हणजे बरोबर म्हणजे काय असं अशी काही सोय आमच्यासाठी केली ना तर तिथूनच सुरुवात ह्या योगा सेंटरची झाली पाहिजे. मी उद्घाटनाच्या दिवशी सगळ्या लोकांना मी त्यांना योगाच्या ड्रेसमध्ये या आणि उद्घाटन करायचं. तिथेच आपले सगळे पक्षाचे कार्यक्रम सेमिनार घ्यायचे जेणेकरून जे काय आपल्याला मार्गदर्शन पाहिजे तिथून मिळालं तर मग आपला पक्ष पण व्यवस्थित आणि सगळं काही शांत. खरं म्हटलं तर मी तुम्हाला म्हणू ना मला आता खरंच वाटतं की सगळ्या जणांनी आता कामाला लागलं पाहिजे. मतदार म्हणून सिंधुदुर्गची जनता म्हणून आज विकासासाठी फार विकासाची अपेक्षा ठेवून आम्हा लोकांना सगळ्यांना इथे बसवले. लोकांनी नुसतं दुसऱ्यांचं कौतुक न करता आमच्या शहरामध्ये काहीतरी चांगलं घडतंय, आमच्या शहर पण विकसित होत आहे असं अभिमानाने सावंतवाडीबद्दल बोललं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या दिशेने आम्ही सगळेजण काम करणार. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज निधी आमचे सीओ साहेब मागतायत, काय मागतायत, काही चिंता करू बा. निधी निश्चित पद्धतीने मी आहे, केसरकर साहेब आहेत, राणे साहेब आहेत, सत्ता आपलीच आहे. बघा निधी बोलल्या बोलल्या टाळ्या मारतात पण निधी खर्च कशी करणार हे सांगत नाही. मला सीओ साहेब तुम्ही जेवढी निधी मागाल मला 100% अगर वेळेत पूर्ण झाली नाही तर मी पुढचे निधीचे सगळे दरवाजे बंद करून टाकणार. मला क्वालिटीचं काम
आणि वेळेत प्रकल्प. आता त्या योगाचा प्रकल्प 2 खोल्या बांधण्यासाठी 18 महिने गेले. बिलकुल आवडणार नाही. कामामध्ये पण शिस्त लागली पाहिजे, कामं वेळेत पूर्ण झाली पाहिजे आणि मागची निधी पूर्ण खर्च झाल्यानंतरच पुढच्या निधीची अपेक्षा ठेवली पाहिजे. असा आमच्या सगळ्यांचा कारभार आहे. ह्याची पहिलं तुम्ही नोंद घेऊन ठेवा. आणि म्हणून कुठलाही प्रकल्प प्लॅन करण्या अगोदर मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन, प्रकल्पाची पूर्ण करण्याची तारीख ठरवा, व्यवस्थित प्रकल्प पूर्ण करा. मी तुम्हाला विश्वास देतो की आज ज्या पद्धतीने सावंतवाडीच्या शहराच्या नागरिकांनी आम्हाला ज्या पद्धतीने मतदानारूपी पाठिंबा दिलेला आहे, आशीर्वाद दिलाय, ह्या शहराचा एक चांगला आदर्श शहर आमच्या श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली बनवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार. आणि म्हणून असंख्य विषय आहेत, चांगली कामं सरकार म्हणून आम्ही सगळेजण करतोय. आता मी आहे, केसरकर साहेब, आम्ही सगळेजण सिंधुरत्नाच्या पण योजना परत एकदा जोमाने सुरू झालेली आहे. 200 कोटी त्या योजनेसाठी राज्य सरकारने आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्या जणांनी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि म्हणून सिंधुदुर्गाचा विकास आज थांबवण्याचं काहीच कारण नाही. आणि म्हणून आमचे कोणी विरोधक असतील, कोणी आमच्यावर टीका टिप्पणी करत असतील, मी श्रद्धाताईंना सांगेन, अन्य सगळ्या जणांना सांगेन, तुम्ही दुर्लक्ष करायचं, आपल्याला काम करायचंय. आम्हाला त्यांची ओळ न पुसता आपली रेष कशी मोठी करू शकतो यावर तुम्ही सगळेजणांनी लक्ष द्या आणि कामाला लागा. मी काम करणारा व्यक्ती आहे आणि काम केल्यानंतरच पुढच्या निधीची अपेक्षा ठेवा. एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आपण मला इथे बोलवलं. आता पुढचा टप्पा जेव्हा आपण परत एकदा या शहराच्या मोती तलावाच्या एकत्रित सुशोभीकरणाचा विषय असो, अन्य चांगले प्रकल्प जे आमच्या सावंतवाडीमध्ये लवकरच येणार आहे, जे आज चर्चा आमची सगळ्यांची चालू आहे, त्याच्या भूमिपूजन आणि उद्घाटनाच्या निमित्ताने लवकरच भेटू एवढंच या निमित्ताने सांगतो. परत एकदा नगर परिषदेच्या सगळ्याच आमचे मुख्याधिकारी, कर्मचारी आणि सगळ्याच लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. उन्हाळी सुट्टीनंतर पुन्हा एकदा शाळा गजबजल्या. नवीन शैक्षणिक वर्षाला आजपासून सुरुवात होतीये. या निमित्त माजी शिक्षण मंत्री आणि आमदार दीपक केसरकर यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. शालेय सत्राला सुरू होते. महाराष्ट्रातले सर्वच प्रमुख, आमचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व मंत्री असतील, पालकमंत्री असतील, आमदार आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, सर्व लोक शाळांना भेट देणार आहेत, मुलांना शुभेच्छा देणार आहेत, पालकांना शुभेच्छा देणार आहेत, शिक्षक वर्गाला शुभेच्छा देणार आहेत. या निमित्ताने मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे शालेय वर्ष आपणा सर्वांना चांगलं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चांगलं शिक्षण हे शिक्षकांच्या हातून घडावं, मुलांनी चांगलं शिकावं आणि पालकांनी चांगलं प्रोत्साहन द्यावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव, भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. सावंतवाडी नगर परिषदेच्या वतीनं शहरात विविध विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळ्याचं आयोजन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं होतं. यात सावंतवाडी नगर परिषदेच्या नरेंद्र डोंगर येथील जागेमध्ये उभारण्यात येणाऱ्या बहुप्रतीक्षित मेडिटेशन योगा सेंटरचं भूमिपूजन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यासोबतच सावंतवाडी शहराच्या घनकचरा व्यवस्थापनाला अधिक बळकटी देण्यासाठी खरेदी करण्यात आलेल्या नवीन कचरा संकलन वाहनांचा आणि अत्याधुनिक मशिनरींचा लोकार्पण सोहळाही पार पडला। या सोहळ्याला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, युवराज लखमराजे भोसले आदींसह सभापती, नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। कुडाळ तालुक्यात शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। याच पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला। निमित्त होतं पहिल्याच दिवशी मुलांच्या हातात मिळालेली नवीन पुस्तकं आणि गणवेश। भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष दादा साईल यांची कुडाळमधील विविध शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांचं अनोखं स्वागत करण्यात आलं। जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत। प्रशासन देखील डिजिटल वर्ग आणि इतर सुविधा पुरवून शिक्षण सुलभ करण्यासाठी प्रयत्नशील आहे। या कौतुकास्पद कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य संगीता साईल, मुख्याध्यापक संतोष जाधव, शिक्षिका प्राजक्ता राणे, मनीषा परुळेकर, रिया आळवेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिव्या चव्हाण, उपाध्यक्ष साक्षी साईल, अंगणवाडी सेविका रेश्मा पंडूरकर, आरोग्य निरीक्षक यशवंत आरोसकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ, आरोग्य सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। या शैक्षणिक वर्षातला पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी नवागतांचं स्वागत, शाळा प्रवेशोत्सव, पाठ्यपुस्तक वितरण, गणवेश वितरण आणि या कार्यक्रमाला आपल्या जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे उपाध्यक्ष सन्माननीय तुकाराम साईल साहेब आलेले आहेत। प्रथमतः तुकाराम साईल साहेब यांचे मी शाळेच्या वतीने मनपूर्वक शब्दसन्मानाने स्वागत करते। 14 विद्या कौशल्यांचा अधिपती गणपती गजानन, पंढरगावची ग्रामदेवता आईदेवी सातेरीची नतमस्तक होतो। विद्येची देवता श्रीदेवी सरस्वती चरणी नतमस्तक होतो। महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो। आज आपल्या या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ग्रामपंचायत सदस्या सौ कवी साई, व्यासपीठावर उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी आणि या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, उपस्थित सर्व पालक आणि माझ्या छोट्या दोस्तांना, सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना शाळेच्या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो। तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही आता 1 वर्ष पुढे गेलेला आहे। पहिलीची मुलं दुसरीत गेली, दुसरीची तिसरी, चौथीत जातील,
चौथी तिसरी पाचवीत जातील. तशाचप्रमाणे काही मुलं आपल्या पहिलीमध्ये या शाळेमध्ये पहिल्यांदा दाखल होणार आहे. जर हा परिसर तुम्हाला नवीन नसला, या ठिकाणी तुम्ही याच्यापूर्वी पहिली दुसरी तिसरी शिकत असला किंवा अंगणवाडीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी शिकत असला, तरी नवीन वर्ष म्हटलं की नवीन अभ्यासक्रम म्हटला, नवीन पुस्तक असतील, नवीन गणवेश असेल, या सगळ्यांनी तुम्ही आनंदित असता. तुमचा चेहरा सगळ्यांचा सांगतोय की तुम्ही सगळेजण आनंदित आहात. आणि म्हणूनच मी महाराष्ट्र सरकारचं आणि जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या शिक्षण विभागाचं देखील अभिनंदन करेन की शाळेच्या पहिल्याच दिवशी आपल्या हातात नवीन पुस्तकं आणि नवीन गणवेश त्या ठिकाणी सोपवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारचं आणि विशेषतः जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या शिक्षण विभागाचं खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुमच्या शिक्षक जे वृंद आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं नियोजन केलं आजच्या या पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमासाठी. आणि त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देत असताना त्यांचं देखील अभिनंदन करतो, त्यांना देखील शुभेच्छा देतो पुढच्या सगळ्या शैक्षणिक वर्षासाठी. आणि या शाळेचा जो काही शैक्षणिक आलेख आहे तो वाढवण्यासाठी, शाळेचा जो काही दर्जा आहे तो वाढवण्यासाठी, त्याचबरोबर या शाळेमध्ये सगळ्या भौतिक मूलभूत सुविधा त्या ठिकाणी पुरवण्यासाठी शिक्षक वृंदाबरोबर आम्ही सगळे देखील तुमच्या पालकांबरोबर, ग्रामस्थांबरोबर, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून असेल, माझ्या ग्रामपंचायतच्या सहकारी असतील, सदस्य असतील, हे सगळे कटिबद्ध आहोत की तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ज्या काही शिक्षणासाठी लागणाऱ्या सगळ्या सोयी आहेत त्या सगळ्या सोयी पुरवण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. नक्की येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना चांगल्या शैक्षणिक दर्जा देणाऱ्या सेवांबरोबरच आपल्या ज्या काही क्रीडाविषयक जी काही उपक्रम आहेत त्यासाठी क्रीडांगण असेल, क्रीडा साहित्य असेल, हे सुद्धा देण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत, प्रयत्न सातत्याने करत आहोत. म्हणूनच तुम्हाला सांगतो की भौतिक सुविधा आणि मूलभूत सुविधा ज्या काही तुम्हाला शिकत असताना शिक्षणाबरोबर इतर जे तुमचे उपक्रम आहेत त्यामुळे शिक्षकांना जे काय आवश्यक सेवा सुविधा आहे त्या सगळ्या देण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. आणि म्हणूनच शाळेच्या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी, तुमच्या सगळ्यांशी वार्तालाप करण्यासाठी, बोलण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही सगळ्यांनी तिथे चांगलं स्वागत केलं. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. जीवन शिक्षण मंत्री कसाल नंबर 1 शाळा या शाळेतील प्रवेशोत्सव खऱ्या अर्थानं उत्सव बनलाय. या ठिकाणी पालकांसह विद्यार्थ्यांची असलेली संख्या, तसेच या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक यांच्यामधील असलेलं आपुलकीचं नातं यामुळे खऱ्या अर्थानं हा उत्सव ठरला.
या शाळेच्या प्रगतीसाठी जिल्हा परिषद सदैव सोबत असेल असा विश्वास जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शीतल पुंड यांनी व्यक्त केला. कसाल येथील जीवन शिक्षण विद्या मंदिर शाळा नंबर 1 या शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शीतल पुंड, कसाल सरपंच राजन परब, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लव म्हाडेश्वर, पंचायत समिती सदस्य बाळा कांदळकर, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य तृप्ती नारकर, संजय वाडकर, केंद्र प्रमुख हरमलकर, मुख्याध्यापिका स्नेहा पवार, मामा कसालकर, नंदू आंबेडकर आदींसह शाळा व्यवस्थापन समिती सदस्य पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय आम्हाला मॅडमकडून मिळणार आहे किंवा काय आम्ही आता जसं सरपंच महोदयांनी सांगितलं की आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, तर निश्चितच मी फक्त या मगाशी आशा म्हटले तर मी त्या शब्दाचा आता तुम्हाला दुसरा हे देतो, तुम्हाला अभिवचन देते की या शाळेसाठी जे तुम्हाला आवश्यकता असेल त्या या शाळेसाठी करण्याची मी माझी जबाबदारी पूर्णतः पार पाडेल आणि त्याच्यासाठी एक महत्त्वाचा विषय असा होता की तुमची जे काही एकंदरीत हे कॉर्डिनेशन आहे, जे एकमेकांप्रती आदर आहे, एकमेकांप्रती रिस्पेक्ट आहे, एकमेकांप्रती तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा घेता, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आल्यानंतर कदाचित मला ही पहिल्यांदा दिसते. कदाचित मी जिल्हा स्तरावर काम करत असताना माझ्याकडे जे मंडळी येतात किंवा जो काही मी संघर्ष किंवा ज्या गोष्टी बघते त्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट मला आज बघायला मिळाली. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला या सगळ्या गोष्टींचा. त्याचबरोबर माझ्याकडून एक उल्लेख राहून गेला, या शाळेमधून ज्या शिक्षिका निवृत्त झालेल्या आहेत त्या सुद्धा या शाळा प्रवेशोत्सवासाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्याच्यावरून आपल्याला या मुलांप्रती किती निष्ठा आहे किंवा या मुलांप्रती किती आपली रिस्पॉन्सिबिलिटी आपण समजतो ही गोष्ट लक्षात येते. त्याचबरोबर आता या छोट्या चिमुकल्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करते, हे जे काही 14-15 मुलं मुली आहेत त्यांचं. आणि ही जी काही मंडळी जी आता समोर शिकतात हे आपल्या भारताचं भविष्य आहे. आणि आज वय हे कुठल्याही गोष्टीसाठी निर्णायक ठरत नाही आहे. त्याचं उदाहरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जो वैभव सूर्यवंशी 14 वर्षाचा असताना चांगल्या क्रिकेट खेळला आणि आज तो 15 वर्षाचा असताना इंडियन टीममध्ये गेला आणि तो रेकॉर्ड केलं. तसंच आपल्यामधली काही मुलं, आता मॅडमने जसं सांगितलं की नवीन स्पर्धा परीक्षेच्या याच्यामध्ये म्हणजे तुमच्या नवोदयमध्ये आहेत, काही स्कॉलरशिपमध्ये आहेत, तर मी पुढं याच्यामध्ये काही मला कलेक्टर होताना दिसत आहेत, काही SP होताना दिसत आहेत, काही मोठे मोठे होताना दिसतात. कारण चेहरा मुलांचा जो आहे तो खूप बोलका असतो आणि ते त्यांचे जे डोळे ज्या चकाकीने ते डोळे चकाकतात त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की कदाचित हा प्रशासनाचा माझा 22 वर्षाचा अनुभव आहे. आणि याच्यापूर्वी सुद्धा मी अशा काही शाळा काही जिल्ह्यांमध्ये घेतल्या. तर मी वसईला BDO असताना सर मी एक शाळा घेतली होती, ज्यावेळेला ती शाळा मी अडॉप्ट केली त्यावेळेला त्या शाळेमध्ये बिल्डिंग सुद्धा नव्हती आणि ज्यावेळेला माझी ट्रान्सफर झाला ती शाळा पूर्णतः AC होती. म्हणजे मी पूर्ण त्याला AC मध्ये कन्वर्ट केलं होतं. म्हणजे मला सांगण्याचा फक्त तुमचा माझ्यावरती विश्वास तयार व्हावा म्हणून मी हे सांगते, बाकी कशासाठी सांगत नाहीये. तर फक्त रिक्वेस्ट अशी आहे की मुख्याध्यापिका मॅडम आणि अध्यक्ष महोदय तुम्ही थोडंसं, कारण कसं होतं की आम्ही आमच्या रोजच्या रुटीनमध्ये इतके बिझी होऊन जातो की आम्हाला असं डोक्यावर सुद्धा काढायला वेळ मिळत नाही. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मध्ये मॅडम हे आम्हाला पाहिजे होतं, तुम्ही आम्हाला सांगितलं हे तुम्ही आम्हाला द्या, तर तो थोडासा फॉलोअप असेल ना की मग त्या गोष्टी आपल्या लक्षात जाणार नाहीत. आणि तुम्ही मंडळी इतके सजन आहात की तुम्ही आता ते एकदा तुम्हाला समजल्यानंतर पाठपुरावा करणार याची पण मला खात्री आहे. तर माझी ही नवीन जी मुलं आहेत जी आपण पुढची पिढी घडवणार आहे, या पुढची पिढी घडवण्यासाठी माझ्या सर्व शिक्षकांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देते. आणि या शाळा प्रवेशोत्सवाच्या मार्गातून आणि जी नवीन 4थीला कुणी 5वीला कुणी ऑलरेडी इथं आहे यांना सगळ्यांना तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी शुभेच्छा देते. आणि अशी अपेक्षा व्यक्त करते की आता जसं सर म्हणले की माझे या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा एक मेळावा आम्ही घेणार आहे, तर एक माझ्या विद्यार्थ्यांचा तसं अजून एक 20-25 वर्षांनी ज्यावेळेला हा मेळावा होईल त्यावेळेला नक्कीच या स्टेजवरती आपले बऱ्यापैकी प्रतिष्ठित अधिकारी असतील, काही प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी असतील, काही सक्सेसफुल असतील, अशी अपेक्षा व्यक्त करते आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय.
दोडामार्ग तालुक्यात शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. तालुक्यातील अनेक मराठी शाळा आणि प्राथमिक शाळांमध्ये नव्यानं दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचं ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलं. फुलांची उधळण, टाळ्यांचा कडकडाट आणि शिक्षक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांसाठी खास ठरला. नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरही आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. दोडामार्ग इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचं आपुलकीनं स्वागत करत नव्या शैक्षणिक प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. ढोल ताशांच्या निनादात आणि उत्साही वातावरणात या प्रवेशोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल नवी उमेद निर्माण झाली. तर नूतन विद्यालय कळणे शाळेतही जोरदार विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. वेंगुर्ला तालुक्यातील होडावडा नंबर 1 या शाळेत 60 पटसंख्या असताना गेले वर्षभर केवळ 2 शिक्षक असल्यानं याचा विद्यार्थ्यांवर आणि शाळेच्या गुणवत्तेवर परिणाम झाल्याचा आरोप करत आणि वारंवार पाठपुरावा करूनही एक अतिरिक्त शिक्षक मिळण्यासाठी मागणी पूर्ण न झाल्यानं अखेर संतप्त पालकांनी उन्हाळी सुट्टीनंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी चक्क पंचायत समिती वेंगुर्लेच्या इमारतीतच शाळा भरवली. दरम्यान वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी यावर यशस्वीरित्या तोडगा काढल्यानंतर मुलांना होडावडा शाळा नंबर 1 इथं पुन्हा पाठवण्यात आलं. मला वाटतो पूर्ण दिवसातले त्यांचे वर्किंग तास समजा 6 तास असतील, त्या 4 तास जो मुख्याध्यापक आहे तो संपूर्ण ऑफिसमध्ये असतो, कारण त्यांचं काम असेल काय वॉटेवर असेल. बट तुम्ही जर 2 शिक्षक असतील तर 7 वर्ग कसे हँडल करतील? साधारण 70-80-90चा पट असलेली आमची शाळा जिल्ह्यात तेवढी गाजली. प्रत्येक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्र असेल काय असेल, दैवसेवने घारेसाहेब आमच्या आता म्हणजे त्या क्षेत्रातले आहे. मी आता इथे आलोय ना, मी माझ्या मुलाचं नाव काढलं, नावीला जरी काढलं वाईट वाटतं या गोष्टीचं की गावात शाळा असताना मी आता थोडी गेलो मराठी शाळेसाठी का, कारण 3 वर्ष आले आणि मी काय म्हटलं, मी आता हात टेकले शासनाला. कारण आम्ही वारंवार मागणी करून जर शिक्षक मिळत नसेल आणि आमची हक्काचे मागतो ना, जर 60 मुलं आहेत आणि जर 3 किंवा 4 जर शिक्षक मिळत नसतील शाळा कशी चालणार? आज तुम्ही मला सांगताय ना, मी बघा माझ्या गावातली जरी शाळा असेल, प्रत्येक शाळेचा ना लाईव्ह पट घ्या, तिथे 7 नाही तर 8 मुलं असतात, तिथे सांगितलं जातं 10 मुलं आहेत म्हणून, आणि 2-2 शिक्षक तिथे येऊन जर वेळ घालवत असतील ते कितपत योग्य आहे? मुलांच्या ह्याने विचाराने तुम्ही बघा, कोणाचं बाबा कोणाचं कुठे वजन आहे म्हणून तिथे 3 शिक्षक ठेवले, 2 शिक्षक ठेवले, हे कितपत योग्य आहे? मग आज फक्त काय आमचं मागणी, केवळ शिक्षक आम्हाला काय सुरू आहे? विद्यार्थ्यांचा विचार करा. ग्रामीण भागातले पालक आहेत, सगळे पालक आज वाडी, वेंगुर्ला, कुडाळला घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे फक्त त्या भागातल्या मुलांचा विचार करून तुम्ही सहानुभूतीपूर्वक निर्णय द्या, एवढी अपेक्षा. आम्ही जो काय केला, ज्या ठिकाणी 8-9 पटसंख्या तिथे जो काही ठिकाणी 2 शिक्षक होते. शिक्षकांची कमतरता ही जिल्ह्यातली असा, काही संबंधित प्रक्रियेमुळे सुद्धा थोडंफार योग उशीर होता, ही वस्तुस्थिती आहे. त्यावेळी पण आपण काय केला की जे 9 पर्यंतची पटसंख्या तिथे 2 शिक्षक आहे. गेले 7-8 दिवस आम्ही त्या प्रक्रियेत होतो की 9 पटसंख्या आणत 1 शिक्षक ठेवायचो आणि 1 शिक्षक तिकडनं उचलून त्या ठिकाणी
हे आता काय सांगा पटसंख्या जास्त आहे त्या शिक्षकाची सध्या म्हणणं वर्णी लावायची त्या 2-4 दिवसाचा आमचा प्लॅनिंग झालं आता परत. नमस्कार, मी समीर सावंत. आम्ही केंद्र शाळा ओढावडा नंबर 1च्या वतीने आज या ठिकाणी आलो. गेली 4 वर्ष आमच्याकडे वारंवार हाच प्रश्न आहे की येथे शिक्षकाची कमतरता, म्हणजे 2 शिक्षक घेऊन इतरत्र कामगिरी शिक्षक वगैरे देऊन आमचा म्हणजे हा गाडा म्हणजे किती वर्ष आता गेली 4 वर्ष म्हणजे चालू होता. प्रत्येक वेळी आम्ही येऊन प्रशासनाला हीच माहिती देत होतो की जर यापुढे जर आम्हाला शिक्षक नाही मिळाला तर आम्ही आमची मुलं आणून इथे बसू. पण ह्यांची परिस्थिती अशी आली, लांडगा आला रे आला, म्हणजे हे काय म्हणजे सांगतात लांडगा काही येणार नाही अशी परिस्थिती कुठेतरी झाली होती. पण आज प्रत्यक्षात काय झालं की पालकांचा रोष इथे म्हणजे उफाळून आला आणि आज पहिल्याच दिवशी म्हणजे सांगितल्याप्रमाणे शिक्षक हजर न झाल्यामुळे केवळ 2 शिक्षकांवर शाळा चालू असताना सर्व पालक म्हणाले आम्ही या शाळेत बसवणार नाही. त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि सर्व पालक आपल्या सर्व मुलांसह पंचायत समितीत आले. आणि आज मला वाटतं की खऱ्या अर्थाने 4 वर्षाने आम्हाला कुठेतरी न्याय मिळतो आहे की आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी सन्माननीय सभापती घारे साहेब यांनी आम्हाला आश्वस्त केलं आणि आज ताबडतोब त्यांनी पत्र काढून म्हणजे उद्यापासून आमच्या शाळेवरती अतिरिक्त शिक्षक हजर होतील. आणि त्याचबरोबर सन्माननीय आमचे शिक्षण सभापती राहुल साहेब आणि घारे साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला म्हणजे आताच्या क्षणाला तरी न्याय दिला आहे. पण प्रत्यक्षात आता उद्या पाहूया की शिक्षक हजर झाल्यानंतर खरंच आम्ही आमच्या ओढावडेवासियांच्या वतीने सन्माननीय घारे साहेब, शिक्षण सभापती आणि आमचं शिक्षण विभाग यांचे आम्ही म्हणजे आभार व्यक्त करतो. पण ह्या क्षणाला ताबडतोब त्यांनी उद्यापासून आमचे शिक्षक हजर राहावा एवढी मी प्रशासनाला विनंती करतो. मुळात साहेब आमची केंद्रशाळा ओढावडा नंबर 1 म्हटल्यानंतर केंद्राची प्रमुख शाळा आहे ओढावड्यातील. मग ह्या शाळेमध्ये काय होतं की केवळ 2 नाही तर मंजूर शिक्षक 3 आहेत, पदवीधर शिक्षक 1 आणि 2 उपशिक्षक. पण गेल्या वर्षी जो उपशिक्षक यांची बदली झाल्यानंतर एकही शिक्षक तिथे हजर राहिलेला नाही. मग त्यामुळे केवळ 2 शिक्षक आणि अतिरिक्त कामगिरी शिक्षक म्हणून इतर शिक्षक पाठवले जातात. पण कामगिरी शिक्षकांची मानसिकता नसते. ते म्हणतात की आम्ही कामगिरी आहे, आम्ही तुमचे अधिकृत नाही. त्यामुळे व्यवस्थितरित्या म्हणजे त्यांच्याकडून कामगिरी केली जात नाही. यामुळे गुणवत्ता पूर्णपणे ढासळलेली आहे. मुलांच्या विद्यार्थ्याच्या अध्यापनावर भरपूर परिणाम होत आहे. यासाठी सतत गेली 4 वर्ष आम्ही पाठपुरावा करतो की आम्हाला शिक्षक पाहिजे, नाही तर आम्ही मुलं आणू. आणि आज ती म्हणजे वेळ येऊन ठेपली. याबद्दल मी आता आम्हाला म्हणजे आमचे स्थानिक सन्माननीय सभापती घारे साहेब यांनी आम्हाला म्हटलं किंवा राहुल साहेब यांनी म्हटलं असेल की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला किंवा प्रशासनाला आमच्यामुळे त्रास झाला असेल. पण हा त्रास ही आमची खतखत आहे म्हणून आम्ही सहानुभूतीपूर्वक तुम्हाला खूप म्हणजे विनवणी केली, मागणी केली. पण तदनंतर म्हणतात ना तो जो आहे ना तो उद्रेक आज या पहिल्या दिवशी म्हणजे पालकांच्या या भूमिकेतून म्हणजे हा दिसून आला आहे. प्रशासनाला कुठेतरी जाग येण्यासाठी अशा पद्धतीचं एक करणं हे आम्हालाही चुकीचं वाटतं मुळात. पण आमचा नाविलाज झाल्यामुळे या गोष्टी झाल्या. भविष्यात असं होऊ नये, आम्हाला आमच्या मुलांचा शिक्षणाचा अधिकार आपण म्हणजे द्यावा किंवा त्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी आमचा प्रयत्न. आज तुम्हाला शिक्षक मिळाला आहे का? मिळालं म्हणजे आज उद्यापासून हे कामगिरी शिक्षक पाठवतोय असं त्यांनी पत्र दिलं आहे. म्हणजे त्याच्यावर आता आम्ही आश्वस्त होऊन सन्माननीय घारे साहेब आणि राहुल साहेब यांच्या शब्दाला विनंती देऊन आम्ही या ठिकाणी आता मुलांना घेऊन आमच्या शाळेत माघारी परततो. शिक्षणाचा पहिला दिवस, शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि संस्मरणीय क्षण असतो. सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांसह विविध शाळांतील विद्यार्थ्यांचं स्वागत आनंददायी वातावरणात करण्यात आलं. सुट्टीच्या बऱ्याच कालावधीनंतर शाळेत पुन्हा जाताना चिमुकल्यांचं रडू आवरताना पालकांची तारांबळ उडाली. शिशुवर्गात प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांसह वर्गाबाहेर उभ्या असलेल्या पालकांनाही शाळेचे दिवस अनुभवता आले. तालुक्यातील विविध शाळांमध्ये या शाळा प्रवेशोत्सव 2026 कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी या निमित्तानं विविध शाळेत भेटी दिल्या. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत गणवेश आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी यावेळी विविध उपक्रम राबवत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल अधिक ओढ निर्माण करण्यात आली. सकाळी 10 वाजल्यापासून मुलांनी पालकांसह शाळेत हजेरी लावली. पावसाच्या सरी देखील यावेळी कोसळल्यानं त्याचाही आनंद चिमुकल्यांनी घेतला. सुट्टीच्या बऱ्याच कालावधीनंतर पुन्हा एकदा पाठीवर दप्तर लावत विद्यार्थ्यांनी पालकांसह शाळेत प्रवेश केला. यावेळी शिक्षकांकडून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रवेशद्वारावर सजावट, रांगोळीसह मुलांचं स्वागत गोड खाऊ देत करण्यात आलं. मुलांना शाळेची गोडी निर्माण व्हावी यासाठी उपक्रम राबवण्यात आला. शिशुवर्गात मुलांच्या रडण्याचा आवाज देखील ऐकू आला.
पहिल्यांदा शाळेची पायरी चढणारी ही चिमुकली शाळेच्या वातावरणात रमताना दिसली, तर आई वडील दिसत नसल्यानं काहींना रडूही आवरलं नाही. शिक्षकांकडून या मुलांना हाताळण्यात आलं. मुलं वर्गात बसेल की नाही या विवंचनेत वर्गखोली बाहेर उभ्या असलेल्या पालकांनाही शाळेचे दिवस पुन्हा एकदा अनुभवायला मिळाले. शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नवा वर्ग, नवा बेंच, नवे शिक्षक, नवे मित्रमैत्रिणी पहिल्या दिवशी मिळाल्यानं विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.